वा, मस्त, अप्रतिम. दुसऱ्या चरणामध्ये महाराज बोलले, कुठल्या नावाचा जयघोष करायचा? विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. महाराष्ट्रामध्ये पंढरपूर हे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत आहे आणि त्या पंढरपुरामध्ये 28 युगापासून पांडुरंग परमात्मा समान दृष्टी ठेवून समान चरण ठेवून वास्तव्य करतोय भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी. त्या विठ्ठलाचं चिंतन करा. वि म्हणजे विदाथा, ठ म्हणजे नीलकंठ, ल म्हणजे लक्ष्मीपती. त्या विठ्ठलाला कंठी धारण केलं तर आमच्या जीवाचा उद्धार होईल. मन शुद्ध ठेवण्यासाठी नामस्मरणाशिवाय दुसरा ऑप्शन नाही. मला माहिती आयुष्य कमी आहे, मलाच काय तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, म्हणून तुकोबाई म्हणाले वेळोवेळी नामस्मरण करा. पुढे करू, परवा करू, म्हातारा झाल्यावर करू. एक बाई तर म्हणली मी तरुणी तर करून घेती बाई संसार, म्हातारा झाल्यावर देवेन मी म्हणे. मग काय कुस्ती खेळती? देवेन मी म्हणजे काय? म्हातारपणापर्यंत काय तुम्ही जिवंत राहणार? ही शाश्वती आहे. मृत्यू आणि जन्म काय देवाने आपल्या हातात दिला. त्यांनी जर त्याच्याकडे ठेवलं तर आपण त्याला शरण जायला नको का? नामस्मरणासाठी काळ वेळ वय मर्यादा नाहीये. जेव्हा सजग व्हाल तेव्हा नामस्मरण केलं पाहिजे. 2 वर्षाच्या पोराने नामस्मरण केलं तरी उद्धार होईल. ध्रुव बाळाचं वय काय होतं नामस्मरण करताना? मग कुणी सांगितलं लहान पोरांनी करायचं नसतं ते? एखादं पोरगा हरिपाठाला गेलं तर आजी म्हणती म्हातारकांड कुठं निघलं? तुम्हाला कुणी सांगितलं म्हातारपणी नामस्मरण करायचं असतं? ते म्हातारपणी तर शरीर साथ देत नाही ना. मी जेव्हा नवीन कीर्तनाला सुरुवात केली तेव्हा ठामपणे सांगायची 100 वर्ष आयुष्य आहे माणसाला. आता 100 पर्यंत कोणी पोहोचतच नाही. 20 वर्षात मला वाक्य बदलावं लागेल असं मला वाटलं नव्हतं. मला वाटलं 2-3 पिढ्या जातील नंतर आयुष्य कमी होईल. या 20 वर्षामध्येच 100चं आयुष्य 70वर कसं येऊन ठेपलं ते तुम्हालाही कळालं नाही. म्हणजे किती वेगाने आपण खाली येतोय बघा. उरलेल्या त्या 70 वर्षांमधले 35 वर्ष गेले झोपे आणि राहिलेल्या 35 वर्षांमध्ये अदृश्य पांडुरंग परमात्मा आपल्याला हृदय साठवायचा आहे. तोही आला ध्यानात तर झालो आपण सावध तर जर तरच्या गोष्टी. बरं 35 वर्षात फक्त तेवढंच काम आहे का? अजिबात नाही. जन्माला यायचं, लहानाचं मोठं व्हायचं, बालपण, आजारपण, तरुणपण, म्हातारपण, शाळा शिकायची, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, आपलं लग्न, पोरं जन्माला घालायचे, त्यांचं संगोपन करायचं, लहानाचे मोठे करायचे, त्यांचं लग्न करून द्यायचं, नातवंड खेळवायची, मरेपर्यंत काम संपलं. मग कधी भजन करणार? वेळोवेळा स्मरण करायला सांगितलं ना. संत किती महान तत्ववेत्ते आहेत बघा. त्यातही त्यांनी क्लुप्ती शोधून काढली आणि ती म्हणजे कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, जाईल भवाश्रम, सुख होईल दुःखाचे. प्रपंच सोडा असं म्हटलं नाही, नोकऱ्या सोडून द्या असं म्हटलं नाही, संसार सोडून भक्ती करा असं म्हटलं नाही, डोंगरात जाऊन बसा हेही संतांनी सांगितलं नाही. तर आपला प्रपंच करता करता नामस्मरण करायचं.